नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे SPK चॅनल. तर आपण आज बनवतो आहे बोंबील चटणी. ही काय फार वेगळ्या पद्धतीची नाही, नॉर्मलच आहे. तर पहिल्यांदा मी त्यात कांदा ॲड केला आहे, नंतर 2 कढीपत्त्याची पानं 2 ते 3, नंतर बारीक चिरलेला टोमॅटो ॲड केलेला आहे आणि तो चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला लाल होईपर्यंत. बघा, जसं नॉनव्हेज आपण करतो त्यामध्ये तेल असं जास्तच लागतं. हे बोंबील मी भाजून घेते गरम पाण्यामध्ये धुवून स्वच्छ 3-4 वेळा धुतलेले, कारण त्या बोंबलामध्ये त्याच्या शेपटी वगैरे खूप कचरा असतो. ते ॲक्च्युली भाजून झाडून घ्यायचं असतं खरं तर. नंतर 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजवलेलं आहे 5-10 मिनटं. आता मी त्यात हळद घातली आहे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा काळा मसाला, कांदा लसूण, ॲक्च्युली कांदा लसूण मसाला आहे तो, 1 चमचा लाल तिखट. रंग येईपर्यंत परतायचं आहे ते. जर आपण कांदा सॉफ्ट होईपर्यंत परतला की चटणीला खूप छान चव येते. आता त्यात बोंबील धुतलेला ॲड करायचा आहे. हा सुद्धा आता परतून घ्यायचा आहे चांगला. जोपर्यंत सगळे चटणी आपली मिक्स होत नाही तोपर्यंत ते चांगलं परतून घ्यायचं आहे, तेल सुटेपर्यंत. ॲक्च्युली चांगला परतलेला आहे आपले. जेवढं जास्त आपण परतू ना तेवढी चटणीला छान मसाला लागला जातो आणि ती बोंबीलमध्ये ॲड होऊन जातं. जेवढं आपल्याला तिखट हवं आहे तेवढं त्यानुसार आपण तिखट ॲड करायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आता चांगलं परतून घ्यायचं आहे. जेवढं आपण परतू तेवढं ते बोंबील मसाल्यामध्ये मिक्स होऊन जातात. थोडं पाणी ॲड करायचं आहे. ॲक्च्युली मी हे कुकरला लावणार आहे, कुकरमध्ये, कारण ते बोंबील थोडे जाड आहेत त्यामुळे ते शिजायला थोडा वेळ लागेल. त्यामुळे मी ते कुकरमध्ये 2 शिट्ट्या घेणार आहे. फक्त 2 शिट्ट्या, 2 ते 3 शिट्ट्या घेऊ शकता तुम्ही, त्यानुसार ते बोंबील सॉफ्ट होते. तर आता आपण शिट्ट्या झाल्या, कुकर थंड झालं आहे, तो आपण उघडून बघतो. थोडंसं पाणी राहिले असेल तर ते आपण थोडं आटवून घेऊया. त्याच वेळी त्यात कोकम ॲड करायचं. ॲक्च्युली ते स्किप झालं, 2 ते 3 पोळी कोकम ॲड करायचं आहे आपण. थोडंसं कोथिंबीर ॲड करायचं आहे. कोथिंबीर टाकल्याने त्याला थोडा छान स्वाद येतो आणि चटणी आपली रुचकर लागते.